साताराच्या रस्त्यावर आमची एसटी नादुरुस्त झाली. पाठीमागच्या गाडीची वाट पाहत आम्ही एका झाडाखाली बसलो होतो. नाना विषयांवर आमचे संभाषण वळता वळता अद्भुत गोष्टींवर आले आणि आमच्यातील एकाने पुढील गोष्ट सांगितली. मी त्या साली रेल्वेतून रिटायर झालो होतो. नोकरीत असताना मुलांच्या शिक्षणाकडे फार दुर्लक्ष झाले होते. आता त्याची उणीव भरून काढावी अशा हेतूने एखाद्या मोठ्या शहरात घर घेण्याचा मी विचार केलेला. त्यावेळी माझे मेहुणे असत. त्यांच्या माहितीत एक माझ्याजोगे घर होते. ते त्यांनी आम्हास सुचविले. एकच थोडीशी अडचण होती. घर अगदी मध्यभागी नव्हते, पण तेथून गावात नवीन बस चालू होणार होती व बाकी सर्व दृष्टींनी योग्य वाटले, म्हणून आम्ही ते घर घेतले. आम्ही राहावयास आलो तेव्हा उन्हाळा संपत आला होता. मुलांच्या शाळा सुरू व्हायला 1-2 आठवडे होते. त्यामुळे सगळा जम व्यवस्थित बसला. त्यावेळी मोहन होता 10-11 वर्षांचा आणि शकू 2 वर्षांनी लहान असेल. त्याच्या शाळेत त्या वर्षीपासूनच एक मोटार ठेवली होती. त्यामुळे तिच्या जाण्या येण्याचा प्रश्न सुटला. मी मोहनसाठी एक लहान सायकल घेतली. त्यामुळे तोही एकदम खुश झाला. मला बागेचा थोडा नाद आहे, त्यामुळे माझा वेळही चांगला जाऊ लागला. 2-3 महिन्यात आम्ही नव्या वातावरणात अगदी रुळून गेलो. नव्या घरात दिवाळीही चांगली साजरी झाली. त्यानंतर शाळा सुरू झाल्या तेव्हा या गोष्टीला प्रारंभ सुरू होतो. आसपासच्या वाटा चांगल्या माहीत झाल्यावर मोहन मधल्या एका वाटेने शाळेत जात असे. त्या वाटेवर बरीच झाडे होती आणि मध्येच एक पडके घर होते. घर कसले, विटा चुन्याचा ढिगाराच. त्यातील फक्त एक भिंत उभी होती. त्या भिंतीत एक दाराची चौकट शिल्लक होती. भिंतीच्या दोन्ही बाजूस गवत व झुडपे वाढली होती. त्या जंगलवजा झाडीत माणसाच्या वस्तीचा तो अवशेष किती उदासवाणा वाटत असे. हिवाळ्याचे दिवस होते, त्यामुळे मुले शाळेतून घरी येत तेव्हा अंधार पडलेला असे. त्या दिवशी मी काही कारणाने घरीच होतो. मी खिडकीतून बाहेर पाहत उभा होतो. तो मला समोरच्या वाटेने मोहन घरी येताना दिसला. किती जोरात दामटत होता सायकल. घरी येताच मी त्याच्याशी या बाबतीत बोलायचे ठरवले, पण माझे सारे विचार मनातल्या मनात राहिले. तो सायकलवरून उतरला. तो धावत धावत माझ्या खोलीत आला. त्याचा चेहरा अगदी कावराबावरा व घामाघूम झाला होता. माझ्याजवळ येऊन तो मोठमोठ्याने धापा टाकीत उभा राहिला. मी साहजिकच त्याला विचारले, काय झाले रे मोहन? अप्पा, त्या पडक्या घरापाशी का नाही काहीतरी आहे. त्यावेळीसुद्धा मला त्याचा काहीतरी हा प्रयोग जरा चमत्कारीच वाटला. काहीतरी म्हणजे काय रे? वाघ की लांडगा? कोणीतरी रडत होते आप्पा तिथे. आता आमच्या घरापासून तो मेन रोडपर्यंत वाटेत कोणतीच वस्ती नव्हती. तेव्हा मला थोडे नवल वाटले. कोण होते ते? पाहिलेस का तू मग? नाही अप्पा, पण की नाही लहान मुलासारखा आवाज येत होता. मला हे सांगताना त्याचा चेहरा मोठा विलक्षण झाला होता. मला वाटले की हा आता रडणार. जात्याचा मोहन मोठा हळवा होता. कोणाला काही वेदना होत असलेला त्याला पाहवत नसत. एखादे चिमणीचे पिलू जरी आईसाठी चिवचिव करू लागले तरी त्याला अगदी गहिवरून यायचे. त्यामुळे वाटेत ऐकलेल्या या आवाजामुळे त्याच्यावर परिणाम झाला तर काही नवल नव्हते. असेल कोणाचे तरी चुकलेले मूल असे म्हणून मी त्याचे त्या वेळेपुरती समाधान केले. पण तेवढ्याने काही हे प्रकरण थांबले नाही. दुसऱ्या दिवशी मी कुठेतरी गेलो होतो. 7-7:30च्या सुमाराला घरी परत आलो. तो घरात धावपळ चालू असलेली दिसली. सुशीला म्हणजे माझी पत्नी मी घरात येताच म्हणाली, कोठे गेला होतात इतका वेळ तुम्ही? मला तर वेळ लागायची पाळी आली आहे. हो, पण झालं तरी काय एवढं? काय झालं काय? हा मोहन पहा तापानं फणफणून पडला आहे. शाळेतून आल्यापासून नुसता जप चालवलाय तुमच्या नावाचा. मी जरा धडधडत्या काळजाने मधल्या घरात गेलो. खॉटवर मोहन निश्चित पडला होता. त्याच्या कपाळावर पट्टी होती. खोलीत कोलम वॉटरचा वास दरवळत होता. घर एकदम सुने वाटू लागले मला. माझ्या एकुलत्या एक मुलावर माझे जीवापाड प्रेम होते. त्याला काही होताच माझा जीव कासावीस होई. मी खुर्ची घेऊन त्याच्या खॉटजवळ बसलो. त्याचे कपाळ गरम झाले होते. तोंडही किती सुकून गेले होते. मी जवळ बसल्यावर थोड्या वेळाने त्याने डोळे उघडले. माझ्याकडे पाहून तो म्हणाला, अप्पा. हो बाळ, मी आलो हां आता. अप्पा, त्या घरापाशी एक लहान मूल आहे. आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्याला गप्प बसण्यास मी सांगू लागलो. मोहन आता त्याचा विचार नाही करायचा. तू बरा झालास म्हणजे मी पाहीन त्याचं काय ते. तुला लवकर बरं व्हायचं आहे ना?
पण माझ्या बोलण्याकडे त्याचं लक्ष कुठे होतं? तो त्याच्याच तंद्रीत होता. अप्पा ते सारखे आपल्या आईस हाक मारित होते. सारखे म्हणत होते, आई दार उघड ना गं, आई मी आलोय, मी दार उघड ना गं आई. अप्पा तुम्ही पहा ना ते कोण आहे. मला सारखे त्याचे रडणे ऐकू येते. सांगता सांगता त्याचे डोळे पाण्याने भरून आले होते. तेवढ्या भावना वेगाने सुद्धा त्याच्या कपाळावर घामाचे थेंब दिसू लागले. अशा प्रकाराने त्याच्या तापावर अनिष्ट परिणाम होईल हे मनात आणून त्याच्या समाधानासाठी मी म्हटले, मी पाहीन हा मोहन काय आहे तेथे. मग झाले की नाही? आज रात्री पाहणार ना? हो आज रात्री. लहान मुलांचा विश्वास किती चटकन बसतो, पण तो टिकवण्यासाठी कायम परिश्रम करत राहावे लागतात. मी दुसऱ्या कोणाला दिलेला शब्द सहज मोडला असता, पण त्या रात्री जर मी प्रत्यक्ष गेलो नसतो तर दुसऱ्या दिवशी मोहनच्या नजरेला नजर देणे मला अशक्य झाले असते. आणि म्हणून रात्री 10:30च्या सुमारास मी एक मोठा टॉर्च व काठी घेऊन त्या थंडीत बाहेर पडलो. त्या घरापाशी आलो तेव्हा 11 वाजले होते. रात्रीच्या अर्धवट प्रकाशात त्या दृश्यात एक भयानपणा आला होता. आपल्याला काही दिसेल अशी माझी अपेक्षा नव्हती, पण तरीसुद्धा मनाला एक प्रकारचा अस्वस्थपणा वाटू लागला. मी टॉर्चचा प्रकाश त्या भिंतीवरून व चौकटीवरून फिरवला. एकेकाळी माणसांनी गजबजलेल्या त्या जागेच्या ओसाड निर्जीवपणाने मन विषण्ण झाले. दूरवरच्या झाडीतून रातकिड्यांचे आवाज ऐकू येत होते. माझ्या जवळपास मात्र अगदी शांत होते. मी त्या चौकटीतून आत गेलो. आत बाहेर या शब्दांना तेथे अर्थच नव्हता. दोन्हीकडून उजाड होते. मी त्या भिंतीस चक्कर मारून पुन्हा रस्त्याजवळ आलो. काही अनपेक्षित घडणार नाही याची जरी मला खात्री होती, तरी तसे न घडल्यामुळे मला जास्त सुटल्यासारखे वाटले. मी टॉर्च मालवून वाटेला लागण्याच्या विचारात होतो आणि त्याच क्षणी मला माझ्या पाठीमागे एक दीर्घ सुस्कारा ऐकू आला. त्या आवाजाने एखादा स्फोट झाल्यासारखा मी दचकलो आणि टॉर्चचा प्रकाश सर्व बाजूला फिरवला, पण मला काही दिसले नाही. आणि पुन्हा माझ्या अगदी जवळून तो दीर्घ निश्वास परत मला ऐकू आला. मी 2 पावले मागे सरलो, पण माझा टॉर्च मला काहीच दाखवू शकत नव्हता. आणि तेवढ्यात ती विलक्षण शांतता 2 शब्दांनी मोडली. ए आई ग. ते शब्द लहानशा मुलाचे होते. त्यातील आर्जव, त्यातील निराशा ही माझ्या मनाला कशी कापीत गेली. टॉर्चने काही दिसत नाही हे माहीत असूनसुद्धा वेड्यासारखा मी टॉर्च गरागरा फिरवत होतो. पण त्या लहान कंठातून पुन्हा शब्द येत होते. ए आई ग, मी आलोय, दार उघड ना ग आई. पुन्हा पुन्हा तीच विनवणी. एखादे वेळी आवाज अगदी बारीक होई, मग हुंदक्यामागून हुंदके येत आणि मग पुन्हा तेच शब्द. कधी कधी बोलणारी व्यक्ती दारासमोर येरझरा घालीत असल्यासारखी वाटे, कधी दारापाशी बसून बोलल्यासारखी वाटे, पण शब्द तेच. आई ग, ए आई, दार उघड ना मला, मी आलोय. मी दीडमूड होऊन उभा होतो. माझ्या मनातील भीती अनुकंपेच्या लाटेत केव्हाच विरघळून गेली होती. माझा जीव त्या शब्दांनी कसा होरपळून निघत होता. कोणता लहानगा जीव या असह्य वेदनाचक्रात सापडला होता. कोणी या कोवड्या जीवास दाराबाहेर ठेवले होते आणि आता त्याला हवे ते दार स्थलकालाने बद्ध अशा जगात नव्हते. हा प्रकार सुमारे 15 मिनिटे चालू होता आणि मग निराशेच्या एका आर्त हाकेत तो आवाज थांबला. धडधडत्या काळजाने मी त्या आवाजाची प्रतीक्षा करीत राहिलो, पण सगळीकडे एकदम शांतता पसरली होती. मी घरी परतलो तेव्हा माझ्या मनात कोलाहल चालू होता. त्या तळमळणाऱ्या जीवास मी काय मदत करू शकणार. मी घरी येताच सुशिलेने मी इतका वेळ कुठे गेलो होतो ते विचारले. तिला काही सांगावे की नाही हा मला प्रश्नच पडला. तिच्या मनावर या गोष्टीचा काय परिणाम होईल याची मला मुळीच कल्पना नव्हती. उद्या सांगेन एवढेच मी तिला आश्वासन दिले. पण त्या रात्री आम्ही आळीपाळीने मोहनजवळ बसण्यातच वेळ काढला. डॉक्टर येऊन गेले होते. कसून तपासणी करूनही त्यांना तापाचे लक्षण काही कळले नव्हते. मी दुसऱ्या दिवशी त्यांना सांगायचे ठरविले. रात्री मोहनला स्वस्त झोप नव्हतीच लागली. तो थोडा गुंगीतच होता. मग पहाटेच्या गारव्याने त्याचा ताप जरा उतरला होता. त्याला झोप लागली. सकाळी त्याच्या खोलीत मी एकटाच आहे असे पाहून त्याने मला तो अपेक्षित प्रश्न विचारला. अप्पा, गेला होता तुम्ही? मी मानेनेच होय म्हणून खुणावले. मग तुम्हाला ऐकायला आलं?
त्यावरही मी मानेनच हो म्हटलं. सुदैवाने तेवढ्यात डॉक्टर आल्यामुळे तो विषय काहीसा थांबला. कारण मोहनने पुढे काही विचारले असते तर काय उत्तर द्यावे याची मला पंचाईत आली असती. त्याला पाहून डॉक्टर बाहेर येताच मी त्यांच्याबरोबर अंगणात आलो व त्यांना प्रथम मोहनची हकीकत सांगितली. त्यानंतर त्याने माझ्यापाशी काय हट्ट धरला होता तोही सांगितला. डॉक्टर म्हणाले, मग हो म्हटलंत ना तुम्ही? अशावेळी त्याच्या जरा मनाप्रमाणे घ्यायचं असतं. मी हो तर म्हणालोच, पण त्या रात्री म्हणजे काल तेथे गेलोही होतो. मला वाटले हे त्यांना अपेक्षित होते. त्यांना काही बोलायची संधी न देता मी माझे बोलणे पुढे ठेवले आणि मला आलेला अनुभव त्यांना सांगितला. पण असं कसं शक्य आहे अप्पा? एखाद्या लहान मुलाचा असल्या गोष्टीवर विश्वास बसणं निराळं आणि आपल्यासारख्या मोठ्या माणसाची गोष्ट वेगळी. पण डॉक्टर, जी गोष्ट मी प्रत्यक्ष ऐकली त्यावर विश्वास कसा नाही बसणार? अप्पा, आपली इंद्रिय पुष्कळ वेळा आपल्याला फसवतात. कोणी बोलले नसताना आपल्याला पुष्कळ वेळा स्पष्ट नावानं हाक मारलेली ऐकू येते. आपले डोळेही खूप वेळा असे फसवतात. पण डॉक्टर, एखादे वेळची गोष्ट निराळी सतत 15-20 मिनिटे असा भास होत राहणं कितपत शक्य आहे? मी खोटं बोलतोय असं तर नाही ना वाटत तुम्हाला? मला यावर एकच उपाय दिसतो. मी आज संध्याकाळी मोहनला पाहायला येईन. जरा उशिराच येईन, मग पाहू आपण. मग असं करा ना, सगळ्या विजिट्स आटोपून जेवायलाच या ना इकडे. आमच्या चांगल्या दृढ मैत्रीमुळे मी त्यांना हे निमंत्रण सहज देऊ शकलो. जरा हो नाही करून ते कबूल झाले. वरील हकीकत कळल्यावर अर्थात त्यांनी मोहनला पुन्हा तपासले व त्याच्या औषधात फरक केला. संध्याकाळसाठी त्याला झोपेचे औषध दिले. रात्री 10ला आमचे जेवण आटोपले. डॉक्टर घरी आलेले पाहून सुशीलेला जरा नवल वाटले, पण महिन्यातून एखादे वेळी ते येत असल्याने ती काही बोलली नाही. सुमारे 11:30च्या सुमारास आम्ही बाहेर पडलो. खोलीच्या उभेच्या बाहेर येताच थंडीने आम्ही गारटून गेलो. ऊब येण्यासाठी आम्ही झपाझप चालू लागलो. बरोबर आम्ही 2 दिवे घेतले होते. तरीसुद्धा आमच्या आसपास 10-12 फुटांबाहेर गडद काळोखी रात्र पसरली होती. आम्ही त्या भिंतीपाशी पोहोचलो तेव्हा 12चा सुमार झाला होता. दिवा घेऊन डॉक्टरांनी भिंतीच्या पुढे मागे आजूबाजूला अगदी निरखून पाहिले. गवत झुडपांशिवाय आसपास काही नाही याची खात्री झाल्यावर त्यांनी त्या चौकटीच्या दोन्ही बाजूला 2 दिवे ठेवले. त्यामुळे त्या भिंतीच्या दोन्ही बाजूस लख्ख प्रकाश पडला होता. भिंतीभोवती पुन्हा एक चक्कर मारून मग ते माझ्याजवळ येऊन उभे राहिले व त्यांनी खिशातून सिगारेट काढली. पण ती सिगारेट पेटलीच नाही. त्यांच्या हातात काडी जळत असतानाच एकदम दारापासून आई ग असा आवाज आला. मी जरी अपेक्षा करीत होतो तरी तो आवाज ऐकताच माझ्या अंगावर एकदम शहारा आला. डॉक्टरांनी सिगारेट पेटविण्यासाठी काडी हाताच्या आडोशात धरली होती. त्यामुळे त्यांच्या तोंडावरचे एकदम बदललेले भाव मला स्पष्ट दिसले. हातातील काडी तशीच टाकून ते दाराकडे गेले, पण त्यांना काही दिसले नाही. पण कालप्रमाणेच तो आवाज दिनवाण्या सुरात आईची आळवणी करीत राहिला. मध्येच एकदा डॉक्टरांनी मोठ्याने विचारले, कोण आहे तेथे? पण त्या व्यक्तीला जणू काही आम्ही, आमचे दिवे, आमचा आवाज, आमची सृष्टी ही भासू शकत नव्हती. त्याचे हाक मारणे तसेच चालू होते. मध्येच एकदा कोणीतरी दारावर धापाबुक्या मारल्यासारखा आवाज आला. मला आता ते शब्द एकवेनासे झाले होते. जवळजवळ कालच्याच सुमारास तो प्रकार थांबला. मी डॉक्टरांना त्यांचा आता तरी विश्वास बसला का म्हणून विचारायची जरूरच उरली नव्हती. त्यांचा चेहराच ते सांगत होता. पण आम्ही घरी आलो तेव्हा 12:30 वाजून गेले होते. सुशीला जागीच होती, पण डॉक्टरांनी त्या गोष्टीची कुणाजवळही वाच्यता न करण्याविषयी बजावून ठेवले होते. पण तिने फारच हट्ट धरल्यामुळे मी तिला सारी हकीकत सांगितली. सुशीला माझ्या पाठीस लागली आणि तिला भीती वाटेल ही माझी कल्पना फोल ठरली. नुसते एकूणच तिच्या डोळ्यांतून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. त्यावर ती जे म्हणाली त्याने मी सुद्धा सर्द झालो. मला घेऊन चला उद्या रात्री तेथे. म्हणजे हे काय भलतेच बोलतेस? तू कशी येणार मध्यरात्री? मोहनसाठी मी वाटेल तेथे जायला तयार आहे. खरंच उद्या येते मी. दुसऱ्या दिवशी मोहनच्या प्रकृतीत हवी तशी सुधारणा नव्हती. मी त्याच्याशी या विषयावर जरी बोलायचे टाळले तरी त्याच्या डोळ्यात तो मूक प्रश्न मला दिसत होता.
डॉक्टर जाताना म्हणाले होते, काही उलगडत नाही बुवा कालचा प्रकार अप्पा. माझी कल्पना आहे डॉक्टर की आपल्याला जे ऐकू आले तो प्रकार तेथे पूर्वी कधीतरी घडला आहे. माणसाच्या भावना इतक्या पराकोटीला पोहोचल्या की त्याच्या आसपासच्या सृष्टीवर काहीतरी ठसा राहत असला पाहिजे. पण आम्ही ही चर्चा केली तरी त्यातून निष्पन्न काहीच झाले नाही. सुशीलेच्या जाण्यासंबंधी डॉक्टरांनीही प्रथम हरकत घेतली, पण नंतर तिचा आग्रह पाहून ते म्हणाले, घेऊन जा आप्पा वहिनींना, तेथे आपल्याला धोका आहे असे काहीच दिसत नाही. आणि त्या रात्री मोहनचा जरा डोळा लागल्यावर आम्ही तिघे त्या घरापाशी आलो. मला जेव्हा तो आवाज परत ऐकू आला तेव्हा मला एक अशी कल्पना आली की रोज आपण तेच शब्द अगदी तसंच ऐकत आहोत. त्या शब्दांत, रडण्यात, हुंदक्यात एक प्रकारची यांत्रिक पुनरावृत्ती होती, जणू काही एखाद्या फोनोग्राफच्या तबकडीसारखी. का कोणास ठाऊक, पण या कल्पनेने तर मला त्या लहानग्या जीवाच्या यातना फारच असहनीय वाटू लागल्या. पण वास्तविक पाहता हे नैसर्गिक होते. माझ्या कल्पनेप्रमाणे जर पूर्वी घडलेल्या प्रसंगाचा हा निर्जीव सृष्टीवरचा ठसा असेल तर त्यात एक प्रकारची यांत्रिक निर्जीव पुनरावृत्ती येणे अपरिहार्य होते. पण माझ्या मनावर त्याचा परिणाम झाला एवढे खरे. पण आज निराळेच घडत होते. दाराच्या चौकटीच्या आत 1-2 यार्डावर सुशीला माझ्याजवळ उभी होती. तो आवाज ऐकताच प्रथम ती एकदम दचकली व मग स्तब्ध होऊन ऐकू लागली. पण जराशाने तिला ते ऐकवेना. ती एकदम खाली बसली व त्या मोकळ्या चौकटीकडे दोन्ही हात करून कातर आवाजात म्हणाली, ये रे माझा राजा, ये ना रे माझ्याकडे. तुला कोण बरं बाहेर ठेवेल, ये ना रे माझ्याजवळ. हे बघ, दार सताड उघडं आहे. बाहेरून येणारा हुंदक्याचा आवाज एकदम थांबला. मी थरथरत्या काळजाने त्या दृश्याकडे पाहत होतो. त्या पलीकडच्या सृष्टीत सुशीलेची मातृप्रेमाने ओथंबलेली हाक पोहोचली असेल का? पुन्हा ती म्हणाली, ये रे माझ्या लाडक्या. आणि नंतर दारातून काहीतरी आत येत आहे असा भास आम्हाला इतका विलक्षण जोराने झाला की मी 2 पावले पुढे घेतली. त्याच क्षणी सुशीलेचे दोन्ही हात तिच्या छातीजवळ आले आणि सर्वत्र आता शांतता पसरून पुन्हा त्या शांततेचा भंग कोणीही केला नाही. मी सुशीलेकडे पाहत होतो. तिचे डोळे मिटलेले होते, पण तिच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित झळकत होते. त्यावेळी तिला काय अनुभव आला हे मी अनेकदा विचारूनही तिने मला उत्तर दिले नाही. मोहनच्या प्रकृतीला त्या रात्रीपासून आराम पडला. 1-2 दिवसांनंतर आम्ही एकत्र जमलो असता डॉक्टर म्हणाले, अप्पा, तेथे कोण राहत होते याचा मी खूप तपास केला, पण काही पत्ता लागत नाही. त्यामुळे या प्रसंगाचा खरा शेवट झाल्यासारखा वाटत नाही. यावर सुशीला नेहमीपेक्षा अधिक जोर देऊन म्हणाली, तुम्ही पुरुष असेच, नावेगावे कळल्याने तुम्हास अधिक माहिती काय होणार आहे. किती वर्षे बापडा आईसाठी तेथे तळमळत होता देव जाणे. तो सुटला ना त्याच्या यातनांतून. ही गोष्ट खरी होती. त्या दिवसानंतर कोणालाही त्या घरापाशी काहीही ऐकू आले नाही. मित्रांनो, काही गोष्टी किती हेलावून टाकणाऱ्या असतात. गोष्ट आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.